सम्यक न्यूज। सम्यक न्यूज। जय भीम। सम्यक न्यूज लाईव्हच्या विशेष बातमीपत्रामध्ये मी विजय निलंगेकर आपलं स्वागत करतो। पाहूयात आजच्या सम्यक घडामोडी। आयडियल इन्स्टिट्यूट ऑफ बायोलॉजी, नांदेड आणि लातूर, लीडर इन बायोलॉजी। फिनिक्स मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल अँड क्रिटिकल केअर सेंटर, शिवाजीनगर, नांदेड। कपिल पाटील। माननीय राज ठाकरे यांच्या पुढाकाराने सुरू झालेले आंदोलन हे केवळ ईव्हीएम हटवण्यासाठी नाही तर या देशाची लोकशाही वाचवण्यासाठी आहे। इंग्रजीत एक फ्रेज प्रसिद्ध आहे, सीझर्स वाईफ मस्ट बी अबाउट सस्पिशन। एका नागरिकानं संशय व्यक्त केला तर सीतेच्या माईला अग्निदिव्य करावा लागतो आणि इथे तर अख्खी जनता ईव्हीएम बद्दल शंका व्यक्त करते आहे। असं असताना ते ईव्हीएम कवटाळून बसलेले आहे आणि इथे शंकेला जागा आहे। यंत्राच्या मार्फत लोकशाही बटीक बनवण्याचं ते कारस्थान या सरकारने रचलेल्या हा फॅसिझमचा नवा प्रकार आहे आणि त्याला विरोध करण्यासाठी 21 मार्चच्या या लढाईमध्ये 21 ऑगस्टच्या या लढाईमध्ये मोठ्या संख्येने जनतेने उतरावं यासाठी लोकभारती त्याला समर्थन देत आहे। पाहत रहा सम्यक न्यूज लाईव्ह। बातमी पाहण्यासाठी यूट्यूबवर सबस्क्राईब करा।